वस्तूंना तिथेच ठेवायचं आहे. वस्तूंची एकच इच्छा आहे की मला तिथे ठेवा. ज्या जागेवरती मला ठेवलंय ना तिथून मला निष्कासित न करण्याची हमी द्या. म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? म्हणजे त्या जागेवरून त्यांना न हलवण्याची हमी द्या. खात्री करून द्या तुम्ही त्यांना तिथून हलवणार नाही. कारण त्या वस्तू तुमच्याबरोबर आयुष्यभर राहिलेत. तुमचा स्वभाव गुणधर्म पाहिलाय त्याने, तुमच्यात ते विलीन झाले. आणि मग विलीन झाल्यानंतर स्वभाव गुणधर्म पाहिल्यानंतर निश्चित त्यांची इच्छा अशी असणं शक्य आहे किंवा अशी असते असं म्हणा की हा मनुष्य किंवा हा व्यक्ती मी किती जरी सेवा दिली आणि किती जरी विलीन झाले, त्याचा जीव म्हणजे माझा जीव असं जरी मानलं तरी मला हा निष्कासित करेल अशी भीती तिच्या मनामध्ये निर्माण होते. कारण तो माणसाचा स्वभाव तिनं पाहिलेला असतो. जर का तुम्ही तिला जिवंत वस्तू मानलं, तिला जीव आहे असं मानलं, मन आहे असं मानलं आणि माणसाप्रमाणेच ते सेवा देत आहेत, निकालच अशी सेवा करतायत असं जर मानलं, म्हणजेच त्या सजीव आहेत असं जर मानलं, तर निश्चितच त्यांना तुमच्या स्वभावाबद्दल, स्वभाव गुणधर्माबद्दल तिनं जाणून घेतलं असेल आणि म्हणून तुमच्या स्वभावातल्या त्या दोषामुळे तिला भीती वाटते. ती भीती, त्या भीतीपोटी ते असं म्हणतात, तुम्हाला असं सांगतात, तुमच्याकडे असा अर्जव करतात की बाबा रे मी सेवा देणारी अशी ही वस्तू आहे, तुझं आयुष्य उज्ज्वल करणारी ही वस्तू आहे, तुझ्या आयुष्यात प्रगती निर्माण करणारी किंवा तुझ्या आयुष्यात आनंद निर्माण करणारी, तुझं काम हलकं करणारी ही वस्तू आहे आणि म्हणून मला निष्कासित न करण्याची हमी तुमच्याकडून पाहिजे. पुढे कवी असं म्हणतो की वस्तूंनाही असते स्वच्छ राहण्याची सवय. स्वच्छ राहण्याची म्हणजे वस्तू या स्वच्छ असल्या पाहिजेत. बघा, ज्या वस्तू आपण वापरतो ना त्या जर अस्वच्छ असतील ना तर तिच्यावरचा जो जीव असतो, तिच्यावरती जे मन गुंतलेलं असतं ना ते डायव्हर्ट होऊन जातं. आणि वस्तूंना स्वच्छ राहण्याची जी सवय असते ना किंवा त्यांची जी इच्छा असते ना, त्यांचं मनामध्ये असं येतं ना आपण स्वच्छ असलं पाहिजे, ही जी भावना आहे ना ती तुमच्या प्रेमात आहे, प्रेमापोटी आहे. स्वच्छ असते म्हणजे काय असतं माहिती आहे तुम्हाला? ती स्वच्छ असते म्हणजे काम करण्यासाठी ती उद्युक्त होते. तिला काम करायचं असतं, तिला नीटनेटकं राहायचं असतं, कारण उद्या त्या तिच्या मालकाच्या सेवेला तिला धावायचं असतं. आणि म्हणून निकालस आणि चांगल्या पद्धतीची सेवा देण्यासाठी तिची इच्छा होते स्वच्छ राहण्याची. पण हाताला आपल्या तशी सवय पाहिजे ना. मग हे हाताना लक्षात आणून द्यायला पाहिजे ना आपण, आपल्या हाताना त्याची सवय, किंवा आपण हाताला तशी आज्ञा द्यायला पाहिजे की रोजच्या रोज जी वस्तू आपण वापरतो, ज्या वस्तूच्या जीवावर आपण आपली व्यक्तिमत्व फुलवतो, आपल्या जीवनामध्ये आयुष्यभर तिचा उपयोग करतो, आपली कामं सोपी करतो, अशा वस्तूला स्वच्छ ठेवण्याचा अधिकार आहे. मग तो कोण देणार आहे? आपणच देणार आहे. एकीकडे आपण असं म्हणतो की वस्तू ही आमचा जीव आहे, जीव की प्राण आहे. बघा ना, विचार करा, अवतीभोवती असणाऱ्या साऱ्या वस्तू काढून टाका एकदा, मग काय होतं ते पहा. म्हणजे हात असून नसल्यासारखे आहेत ते, काम करताना दिसणार नाहीत. तुमच्या हातात वेगवेगळ्या वस्तू असतात म्हणून त्या काम करतात. शेतकरी जेव्हा शेतात जातो ना तेव्हा त्याच्या हातात कुदळ, फावडं, विळा, खुरपं असतं, ही वस्तू असतात त्याच्या, आणि त्याच्या साह्यानं तो काम करतो. या वस्तू त्याच्या जर आयुष्यात नसतील ना तर त्याची कामं होणार नाही. असं प्रत्येकाचं आहे, कारागिराचंही तसंच आहे, नोकर वर्गाचंही तसंच आहे. त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर ना त्याला पहिला कम्प्युटर आहे ना तो ऑन करावा लागतो, त्या कम्प्युटरवरती काम करावं लागतं, त्याचा जो माऊस आहे ना तो स्वच्छ असावा लागतो, कीबोर्ड आहे ना तो व्यवस्थित चांगल्या अवस्थेत असावा लागतो, आणि तो त्यांचा हक्क आहे कारण त्यांना सेवा द्यायची आहे. समजलं की नाही? म्हणजे आपण सेवा देताना इतका विचार करणार नाही, परोपकारी विचार आहे हा, सेवाभावी विचार आहे हा, दुसऱ्यासाठी स्वच्छ राहण्याचा विचार आहे. आणि म्हणून लेखक, या कवितेचा कवी दामनसकर असं म्हणतात, द.भा. दामनसकर, की वस्तूंना स्वच्छ राहण्याची जी इच्छा आहे, तिचीही स्वच्छ राहण्याची इच्छा आहे, तिला आवड आहे असं हातानं आपण सांगायला पाहिजे. वस्तूंना जपावं, लाडावूनही ठेवावं, आणि काय करावं माहिती आहे, त्या पुढे जावं, त्याच जिवंत ठेवणार आहेत आपलं, त्याच्या पुढे जाऊन आपण त्यांच्यावर प्रेम करावं. म्हणजे आपण माणसावरती, आपल्या आसपासच्या माणसावरती जसं प्रेम करतो ना, आपल्या प्रेमाची, जीवाभावाची जी माणसं असतात ना त्याच्यापेक्षा वस्तू हे सेवाभावी असतात, आणि त्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची सेवा देत असतात. तुमच्या आयुष्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलेलं असतं. म्हणजे आपल्या आयुष्यात असणाऱ्या जीवाभावांच्या माणसांपेक्षा, जवळच्या रिलेशनमध्ये असणाऱ्या माणसांपेक्षा सुद्धा त्या महत्वाच्या असतात. आणि पुढे जाऊन आपली ओळख जी आहे,
म्हणजे वस्तूनं जपावं, लाडावून ठेवावं, त्यापुढे जाऊन त्याच जिवंत ठेवणार आहे आपला स्नेह. आपला स्नेह म्हणजे आपलं प्रेम त्यात जिवंत ठेवणार आहे, म्हणजे आपलं स्मरण करून देणार आहेत. बघा ना, आता आपण स्वच्छ भारत अभियान घेतो. स्वच्छ भारत अभियानामध्ये त्यांचा जो लोगो आहे ना, ती एक वस्तू आहे, तुम्हाला माहिती आहे, तो महात्मा गांधींचा चष्मा आहे. एका पिंगावरती त्यांच्या स्वच्छ लिहिलेलं आहे आणि दुसरा भारत लिहिलेला आहे. बघा, तो चष्मा पाहिल्यानंतर ना, पहिल्याच आपल्या लक्षात येतं की हा महात्मा गांधींशी रिलेटेड आहे. म्हणजे महात्मा गांधींचा स्नेह, महात्मा गांधींचं प्रेम आणि महात्मा गांधींचं स्मरण तो चष्मा ती वस्तू करून देते. आणि म्हणून त्या निकालच सेवा देत असतात. त्यांना स्वच्छ राहण्याचा अधिकार असतो, त्या सेवेपोटी तो अधिकार असतो आणि तो आपण त्यांचा अधिकार त्यांना दिला पाहिजे. त्याने तो मागितला पाहिजे, मागायच्या अगोदर आपल्याकडून तो दिला पाहिजे, त्यांचं जतन केलं पाहिजे आणि त्या जिवंत ठेवणार असतात आपला स्नेह जपण्यासाठी, आपली आठवण जपण्यासाठी आणि आपण केलेल्या कामाची पोचपावती पुढच्या पिढीला देण्यासाठी त्या वस्तू कार्यरत असतात. म्हणजे त्या स्नेह जपत असतात, त्या प्रेमाचे असतात, जीवाभावाचे असतात आणि म्हणून त्या संस्कार करत असतात. आपल्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार ना त्या वस्तूतून होत असतात. वेगवेगळ्या वस्तू ते संस्कार देत असतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगू, एक फ्रेम असते. समजा तुम्ही वेगवेगळ्या देवळामध्ये गेलात ना, फार पूर्वीपासून, लहानपणापासून आपण ती वस्तू पाहत आलेलो. एक फ्रेम आहे आणि त्या फ्रेम मध्ये ना एक फोटो आहे. फोटो ही सुद्धा एक वस्तूच आहे. त्या देवळामध्ये ना, प्रत्येक देवळामध्ये गेल्यानंतर आपल्या आई वडिलांना, अंध आई वडिलांना खांद्यावरती कावडीमध्ये बसून काशीला घेऊन चाललेला हा श्रावण बाळ त्या फ्रेममध्ये फ्रेम करून त्या देवळामध्ये लावलेला आहे. पिढ्यानपिढ्या हे चित्र त्या देवळामध्ये आपल्याला दिसतं. प्रत्येक पिढीनं ते पाहिलेलं आहे. आम्ही सुद्धा ते लहानपणापासून प्रत्येक देवळामध्ये पाहिलेलं आहे. आणि तेव्हापासून म्हणजे आम्हाला लहानपणापासून म्हणजे श्रावण बाळाची स्टोरी सांगायची गरजही लागली नाही. त्या चित्रानंच आम्हाला ती शिकवली. त्या चित्राकडे पाहिल्यानंतर आम्हाला कळालं, लोकांनी लहानपणीच आम्हाला सांगितले हा श्रावण बाळ आहे. हा श्रावण बाळ आपल्या आईना कावडीमध्ये बसून अंध आईना काशीला घेऊन चाललेला आहे. आपल्या मुलाच्या खांद्यावरती बसून काशी यात्रेला निघणं याच्यासारखं काय म्हणजे जगामध्ये काय पुण्याचं काम असू शकतं. आपल्या आई वडिलांना काशीला घेऊन जायचंय, स्वतःच्या खांद्यावर कावडीमध्ये बसून. हा जो संस्कार आहे ना, संस्कार तो त्या वस्तूनं दिलेला आहे. ते एक वस्तू आहे, ती एक प्रेम आहे, तो एक फोटो आहे, ते एक चित्र आहे. आता मी जिथे बसलोय ना, त्या भिंतीच्या बाजूला ना एक मोठं 5x10 असं मोठं एक चित्र आहे, मोठी फ्रेम आहे. ती वस्तू आहे माझ्या घरातली. त्या फ्रेम मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे. आता हा जो राज्याभिषेक आहे ना, तो मला रोज काहीतरी शिकवतो. त्या राज्याभिषेकाकडे पाहिल्यानंतर आपल्यावर आपोआपच एक संस्कार होतो की छत्रपतींनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे आणि स्वतःचं एक राज्य निर्माण केलेलं आहे आणि मग ते छत्रपती झालेले आहे. तो हा सोहळा आहे. हा शून्यातून विश्व निर्माण करण्याचा संस्कार जो आहे तो मला एका वस्तूनं दिलेला आहे, एका फ्रेमनं दिलेला आहे. माझ्या भिंतीवरती अडकवलेली लटकवलेली ती एक छोटी वस्तू आहे. तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला कदाचित चुकीचा असेल आणि म्हणून आपण त्या वस्तूंना निर्जीव म्हणतो. त्या सजीव आहे. सजीव माणसापेक्षा सुद्धा अतिशय प्रभावी असा संस्कार तिनं माझ्यावरती केलेला आहे. मग शिवाजी महाराजांचा हा सोहळा समोर आल्यानंतर त्यांचे गुण आपोआप समोर यायला लागतात. धाडस काय असतं त्यांच्याकडे बघून शिकावं आणि अशा अडचणीच्या प्रसंगी किंवा आपल्यावरती जेव्हा संकट येतात त्या संकटातून स्वतःला कसं दूर न्यावं, सोडवावं कसं, प्रसंगावधानता कशी राखावी, लपून छपून युद्ध कशी करावी, गनिमी काव्याचा वापर कसा करावा, अध्यात्मात घेतलेलं आपण ज्ञान आहे ना ते प्रत्यक्ष आयुष्यामध्ये कसं उतरवावं आणि वेगवेगळ्या सवंगड्यांना, वेगवेगळ्या मित्रांना बरोबर कसं घ्यावं, कार्यामध्ये सामावून, अशा अनेक प्रकारचे हे संस्कार ती वस्तू त्या भिंतीवरती लटकवलेली ती वस्तू करत असते. आणि म्हणून ही वस्तू आपल्या जीवाभावाची असते. ती वस्तू आपला जीव की प्राण असते. म्हणून लेखक म्हणतो तिला जिवंत समजायला शिका. तिला मनही असतं, तिला जीवही असतो, तिचे अनेक अधिकार असतात, तिच्या अनेक जबाबदारी असतात, तिच्या अनेक वृत्ती असतात, तिचे अनेक स्वभाव असतात. प्रत्येक वस्तूचा एक स्वभाव असतो आणि तो स्वभाव आपल्याला दररोज आपल्या डोळ्यासमोर येत असतो आणि म्हणून त्यांचा तो हक्क असतो. त्यांना स्वच्छ ठेवायला शिकलं पाहिजे, हाताना तशी ऑर्डर दिली पाहिजे. त्यांचं जिवंत असणं, त्या वस्तू जिवंत असणं, टिकून राहणं, हाच आपला पुढच्या काळातला, भविष्यातला स्नेह. आपल्या परस्पर, आपल्या माघारी सुद्धा या साऱ्या वस्तू आपलं सारं स्मरण या जगाला करून देणार आहेत. त्यांचं जिवंत राहणं आपल्यासाठी फार महत्वाचं आहे.
नंतरच्या काळातही आपला स्नेह त्या जपून ठेवणार आहे. आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाही. बघा, आयुष्य संपलं ना, आपलं आयुष्य संपता संपताच आपण वस्तूंना एक एक करून आपण आयुष्यभर ज्या वस्तूंना आपल्याला साथ दिली, आपण अशी कधीच इच्छा व्यक्त केली नाही, मरताना कुणाला सांगितलं नाही आपण आता आपला परतीचा प्रवास आहे किंवा आपलं आयुष्य संपलेलं आहे, आता आपण जाणार आहे, याची जाणीव होती ना. वेगवेगळ्या वस्तू आपण सांगतो, इकडे एवढी प्रॉपर्टी आहे, तिकडे एवढी प्रॉपर्टी आहे, इथं गुंतवणूक आहे, पण मी वापरलेल्या ज्या वस्तू आहे ना त्या तशाच जपून ठेवा, असा स्नेहभाव असताना सुद्धा आपण कधी सांगत नाही. हा एक प्रकार त्या वस्तूवरचा अन्याय आहे. आयुष्य संपलं ना, वस्तूंना आजवरच्या हक्काच्या घरात राहू दिलं जावं. बरं, तुम्हाला राहू द्यायचंच नाहीये ना त्या वस्तूंना, बाहेरच काढायचं आहे ना, घरातून त्यांना हद्दपार करायचं आहे ना, निष्कासित करायचं आहे ना, तर त्यालाही एक रीत आहे. तुमच्या बाबतीत ही गोष्ट घडली तर आता तुम्ही तुमचा जेव्हा अंत होतो किंवा तुम्ही जेव्हा मरता असं म्हणा, तुमची एक बॉडी शिल्लक राहते ना, तुमचं नाव, तुमच्या मेलेल्या शरीराला असं कोणी नावानं विचारतही नाही, ती बॉडी आहे असं म्हणतात, डेड बॉडी म्हणतात त्याला, ती निर्जीवच असते ना. मग तिला अशी कचऱ्यात टाकून दिली तर निर्जीवच आहे ना ती, तिला जीव राहिलेला नाही ना आता. मग ते एक वस्तू सारखीच आहे ना, आता पडलेली आहे ना, निपचित झालेली आहे ना, मग तिला अशी कचऱ्यात टाकली तर चालेल. अंत्ययात्रा का काढली जाते बरं? या निर्जीव वस्तूची, निर्जीव शरीराला, निर्जीव बॉडीला, शरीर सुद्धा राहत नाही, बॉडीच होतं ते, या निर्जीव शरीराला सुद्धा म्हणजे फुलानं सजवून का नेलं जातं बरं? कारण आयुष्यभर कमवलेली ती कमाई असते ना. का म्हणजे आयुष्यभर आपण जे केलं ना त्याची ती पोचपावती असते ना. असं नसतं ना आपण उचलले आणि फेकून दिली, आता ही निर्जीव झालेली आहे, याच्यातला जीव निघून चाललेला आहे, याच्यातली चेतना गेलेली आहे, आता हिचा काही उपयोग नाही आणि म्हणून आपण घरातनं उचलली आणि फेकून दिली, असं तरी होत नाही ना. वस्तूच्या बाबतीत सुद्धा हाच नियम लागू झाला पाहिजे. तुम्ही जशी सेवा केली वेगवेगळ्या प्रकारची, तुमचा जसा स्वभाव होता तसा वस्तूलाही स्वभाव आहे, वस्तूचाही सेवाभाव आहे आणि वस्तूही दुसऱ्याच्या कामाला आलेल्या आहेत. उलट मानवामध्ये नसणारे गुणही त्यांनी काही दाखवलेले आहेत. आयुष्यभर दुसऱ्यासाठी झिजणं, दुसऱ्यासाठी आयुष्य वेचणं ही साधी गोष्ट नाहीये आणि हा गुण वस्तूने आपल्याला दिलेला आहे. आपण फक्त त्यांच्याकडे डोळसपणे पाहिलेलं नाही, आपण कधी असा विचार केला नाही त्यांच्या बाबतीत. कवी द मा धामणसकरांना हा संस्कार द्यायचा आहे पुढच्या पिढीला. ह्या ज्या निर्जीव वस्तू आहेत ना त्या त्यांना निर्जीव समजू नका. या निर्जीव वस्तू आहेत ना तर तुम्ही सुद्धा निर्जीव आहात. म्हणजे निर्जीव वस्तूंना जर तुम्ही निर्जीव समजलत ना तर तुम्ही जिवंत असून सुद्धा निर्जीव असल्यासारखे आहात. वस्तूशिवाय तुमचं आयुष्य शक्य नाहीये आणि म्हणून त्या जिवंत माणसासारख्या तुमच्या आयुष्यात डोकावल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर हक्काच्या घरातनं त्यांना शेवटचा निरोप देत असताना काय केलं पाहिजे? उत्साहपूर्वक किंवा कृतज्ञतापूर्वक निरोप देण्याची रीत आपण आता समाजामध्ये रुजवायला हवी. आता आपण आधुनिक जगातले आहोत, आता आपण विचार करणारी लोक आहोत. आता आपल्याला त्यांना निरोप द्यायचा आहे त्या वस्तूंना, ज्या वस्तूने आयुष्यभर. बघा, एक छोटीशी काठी आहे, एखाद्या म्हाताऱ्या माणसाच्या हातात एक काठी असते, ती काठीच त्याचा आधार असते ना. जीवाभावाची माणसं, नात्यातली माणसं सुद्धा त्याला आधार देत नाहीत त्या माणसाला म्हातारपणी. त्यांना लाज वाटते म्हातारपणी म्हाताऱ्या माणसाला हाताला धरून त्याला त्या 2 पायऱ्या उतरवणं किंवा वर घेऊन येणं किंवा रस्त्यावरून त्यांना चालवणं. त्यांना लाज वाटते. जीवाभावाची माणसं, स्वतः जन्म दिलेली मुलं. मग अशा वेळेला ती एक वस्तू आपल्याला आधार देते की नाही? जिवंत माणसाच्या पेक्षा सुद्धा 10 पाऊल पुढे जाते ती. जिवंत माणसं जी करू शकत नाही ती ही सहज करू शकते. एक छोटीशी काठी, स्टिक, एक वस्तू छोटीशी. अशा हजारो वस्तू आहेत बरं का, अशा हजारो वस्तू आहेत ज्या आपल्याला आयुष्यभर अशी साथ देत असतात. आणि साथ दिलेल्या वस्तूंना आपण घराबाहेर असंच काढायचं. त्यांनाही सुद्धा सन्मान आहे, त्यांना सुद्धा मान आहे. आणि तो मान जो वस्तूचा लागतो ना तो आयुष्यात खूप मोठा होतो. ह्या मोठ्या लोकांची चरित्र पहा, त्यांच्या आयुष्यात अशा वेगवेगळ्या वस्तू आहेत ना त्या त्यांनी खूप जपलेल्या आहेत, खूप जपलेले. त्यांच्यावरती जीवापाड प्रेम केलेलं आहे आणि त्या वस्तूनीच त्यांना मोठं केलेलं आहे. सचिन तेंडुलकरला कुणी मोठं केलं माहिती आहे तुम्हाला? त्याच्या किटनं केलं. ती बॅग आहे ना, त्या बॅगेत भरलेलं साहित्य आहे ना, त्या साहित्यातला एक एक घटक त्याला मोठं करायला जबाबदार आहे. त्याची बॅट आहे ना, ती त्यानं वापरलेली वेगवेगळ्या सामन्यांमध्ये, ती मोठं करायला एक वस्तू आहे ती. तिनं कधीही दगाफटका दिलेला नाही त्याला. अशा या वेगवेगळ्या वस्तू आयुष्यभर आपली साथ करतात. ते किती जपतात बघा. ही मोठी माणसं असतात ना, मोठी का होतात आपण तसा कधी विचार करत नाही. आपली जी वस्तू असते ना ती मोडकळीस यायच्या अगोदरच आपण कचऱ्यात टाकून देतो. आता जाऊ दे, किती वापरायची तिला,
पण तिला सुद्धा घरातून बाहेर काढताना आपण निर्जीव झाल्यानंतर, आपण मेल्यानंतर, आपला अंत झाल्यानंतर जसं सन्मानानं बाहेर काढलं जातं तसंच तिला सुद्धा कृतज्ञतापूर्वक निरोप दिला पाहिजे, हा तिचा हक्क आहे. अशा पद्धतीनं ही अतिशय सुंदर वस्तू नावाची कविता आपल्या आयुष्यातील वस्तूंचं स्थान आणि ही लहान मुलं जी आहेत आता 10वीच्या वर्गात आपल्या समोर बसलेले आहेत त्यांच्यावरती या वस्तुरूपी सेवाभावी वृत्तीचा स्वभावाचा एक संस्कार त्या मुलांना द्यायचा आहे, उद्याची पिढी घडवायची. आणि म्हणून द भा धामनसकरांनी वस्तू नावाच्या या कवितेतून या वस्तूंचं महत्त्व विशद करण्याचा हा छोटासा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो. तर अशा पद्धतीनं आज ही वस्तू ही कविता आपण सुंदर रीतीनं पाहिली. तुम्ही ती सुंदर रीतीनं, तितक्याच सुंदर रीतीनं ती ऐकायची, तेवढ्याच ताकदीनं ती ऐकायची. एकदा नाही समजली तर दुसऱ्यांदा ऐकायची, आपल्याला काय नाही. आणि मग ती समजून घेतल्यानंतर ती आयुष्यभर अशी आपल्या डोक्यात राहते. वस्तूचं महत्त्व आपल्याला पटायला लागतं. आयुष्यात आपणही मोठं होतो. त्या वस्तू आपल्याला खूप मोठं करत असतात, वस्तूच आपल्याला सजवत असतात. बरं का, माझ्या खिशाला पेन आहे ते माझ्या व्यक्तिमत्वाचं थोडंसं रूप अजून काय सुंदर बनवतात. मी गळ्यामध्ये टाय लावलेले ही एक वस्तूच आहे आणि ती वस्तू सुद्धा माझ्या व्यक्तिमत्वामध्ये सौंदर्याची भर टाकते. अशा वेगवेगळ्या वस्तू आपल्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये भाग घेतात आणि त्यांचा मोलाचा वाटा त्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये असतो. तर द मा धामनसकरांना हेच सांगायचं आहे की या वस्तूंचा आपल्या आयुष्यातील हा जो वाटा आहे त्याचा उपकार आपण त्याची परतफेड केली पाहिजे, त्यांना सन्मानानं वागवलं पाहिजे. अशा पद्धतीनं हा संस्कार मुलांना देऊन या ठिकाणी ही कविता पूर्ण झालेली आहे. आज आपण या ठिकाणी आपलं लेक्चर संपवूया. धन्यवाद सर्वांना. पुन्हा एकदा नमस्कार. अभ्यास करा, अभ्यासानंच फक्त मोठं होता येईल आणि अभ्यास आपल्याला आयुष्यात सर्व काही देईल. आयुष्यानंच आपलं व्यक्तिमत्व फुलेल, पुढचं आयुष्य सुखसमृद्धीनं भरेल अशी अपेक्षा करूया. जय हिंद.